नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत झुणका भाकर कसं बनवायचं। तर चला तर बघूया झुणका कसं बनवायचं। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बेसन बनवण्यासाठी हे बघा मी इथे 1 वाटी बेसन घेतलंय। या चमच्याने मी 4 चमचे बेसन घेतले। तर हे बघा मी 4 माणसांसाठी बनवत आहे, तर या चमच्याने मी 4 चमचे बेसन घेतलंय। आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। मी अर्धा चमचा लाल मसाला घालून घेते। मी पाव चमचा हळद, ते बघा चवीनुसार मीठ घालून घेते आणि त्यामध्ये आपण पाणी घालून सर्व मिक्स करून घेऊया। हे बघा तर हे बघा मी बेसन मिक्स करून घेतलंय, पण आता आपल्याला अजून पातळ बनवून घ्यायचं आहे। त्यासाठी हे बघा मी परत पाणी घालून घेते त्यामध्ये। बघू शकता आपण 1 वाटी मोठं पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। आणि आपल्याला एवढं हे बघा पातळ बनवून घ्यायचं आहे। हे बघा मी एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवत आहे हे बेसन। तुम्ही बघू शकता इथे मी कढई घेतली आणि त्यामध्ये मी हे बघा 2 चमचे मोठे तेल घालून घेते। तुम्ही बघू शकता बघा 1 कांदा घेतलाय कापून बारीक आणि 2 लसूण ठेचून घेतले जसे हाताने, हे बघा, आणि इथे कोथिंबीर घेतली आहे। तर आता हे बघा अर्धा चमचा राई घालून घेऊया। राई व्यवस्थित तडतडली की आपण त्यामध्ये लसूण घालून घेऊया आणि कांदा घालून घेऊया। हे बघा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला। कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही आहे। व्यवस्थित 1 मिनिट मी असं परतून घेते। बघा मी थोडी कोथिंबीर घालून घेते आणि मिक्स करून घेते। आपण बेसन हे बघा मिक्स करून घेतलं आहे ते त्यामध्ये घालून घेऊया। परत थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आता आपल्याला स्लो गॅस करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे। याला झुणका पण म्हणतात आणि बेसन पण म्हणतात। ते मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवत आहे। हे बघू शकता तुम्ही, हा बघा झुणका आपला व्यवस्थित शिजत आहे। स्लो गॅसवरतीच मी हे करत आहे। हे बघा व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, नाही तर त्यामध्ये गुठली होते। त्यावेळी हे बघा असं व्यवस्थित ढवळत राहायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता हे बघा एकही गुठली न होता बघा आपला झुणका किंवा बेसन तयार झालेला आहे। हे बघा छानपैकी। तर मी 5 ते 7 मिनिटे शिजून घेतलं आहे व्यवस्थित। तर तुम्ही बघू शकता मीठ थोडं कमी झालं होतं, मी परत घालून घेते थोडंसं। चवीनुसार आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। तर आता आपण बघा कोथिंबीर घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता बेसन झुणका तयार झालेला आहे। आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।